चालू करा। नरेंद्र मोदी बोलले ते आधी आमच्या लागायचं नाही नादी, आयसा बोले नरेंद्र मोदी। जो आमचा वाळवण मळा त्याचा कापीन गळा, त्याला सोडणार नाही कधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। मी पाजली दूध कॉफी जग बनलंय पापी, त्याला सोडणार नाही कधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। मी केली जनसेवा जगा पाजला मेवा, दारू पाजली नाही कधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। माझा शेतकरी कष्ट करतो राब राब राबतो, सारे अन्याय त्याच्याच वरी का कधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। यादी सरकार आले दारू बारचे लायसन दिले, लोक दारू पिले नशा धुंद झाले, मुलं वाया गेले घर बरबाद झाले, असा विचार केला का कधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। आत्महत्या करू नका कर्जाला भेऊ नका, तुम्ही शांतता ठेवा जरा, तुमचा सातबारा करतो कोरा। यादी मोठे मोठे आले आमदार खासदार झाले, खोटे आश्वासन दिले किती, आयसा बोले नरेंद्र मोदी। कोरोना वाले पळू पळू गेले, मी तर पळणार नाही कधी, डॉक्टर तपासणी करा आधी। एक नेम पाळू असा तुम्ही घरी बसा, बांधून नाक घसा साबणानं हात पुसा, त्याचा नाही नाटक करू आधी, आयसा बोले नरेंद्र मोदी। सुनील बाजड बोले सावरखेड बुजुर्ग वाले, जो व्यक्ती जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदू आम्ही पाहुले, आयसा सुनील बाजड बोले। सुनील बाजड बोले जो व्यक्ती जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदू आम्ही पाहुले, आयसा सुनील बाजड बोले।